नमस्कार, मी प्राध्यापक रोहित आदलिंग. आमच्या रो टेक वर्ड या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर प्रथमच चॅनलवर आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, त्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर शेजारी असलेल्या बेल आयकॉन मधील ऑल हा पर्याय निवडा, ज्यामुळे आमचे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळतील. आज आपण मोबाईलमधील अशी एक सेटिंग पाहणार आहोत ज्यामुळे आपला मोबाईल आपल्याशी बोलू लागेल किंवा कोणतीही माहिती मोबाईल आपल्याला वाचून दाखवू शकेल, तेही आपल्या मातृभाषेमध्ये. चला तर मग ही सेटिंग कशी करायची ते आपण आज पाहूया. यासाठी तुम्हाला सेटिंगमध्ये जावं लागेल. सेटिंगमध्ये गेल्यानंतर तुमच्या सिस्टीममध्ये लँग्वेज इनपुट हा पर्याय कुठे आहे ते पाहावे लागेल. माझ्या सिस्टीममध्ये हा लँग्वेज इनपुट हा पर्याय मला या ठिकाणी उपलब्ध आहे. लँग्वेज इनपुट या पर्यायामध्येच काही मोबाईलमध्ये टेक्स्ट टू स्पीच हा पर्याय दिसेल. तो पर्याय तुम्हाला ऑन करून घ्यायचा आहे. जर तुमच्या मोबाईलमध्ये या ठिकाणी हा पर्याय दिसत नसेल तर तुम्हाला मागे जाऊन खालच्या बाजूला ॲक्सेसिबिलिटीज हा जो पर्याय आहे त्याच्यावरती क्लिक करावा लागेल. ॲक्सेसिबिलिटीज हा पर्याय क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे विविध पर्याय तुमच्यासमोर उघडले जातील. हे पर्याय उघडल्यानंतर प्रथम तुम्हाला जो टेक्स्ट टू स्पीच हा पर्याय दिसत आहे याच्यावरती क्लिक करायचा आहे. यानंतर अशा प्रकारचे सेटिंग्स तुमच्यासमोर दिसतील. यामध्ये प्रथम आपल्याला गुगल टेक्स्ट टू स्पीच इंजिन या पर्यायासमोर असलेल्या आय बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. यानंतर या ठिकाणी तुम्ही तुमची लँग्वेज सेट करू शकता. यासाठी आपल्याला लँग्वेजमध्ये जायचं आहे आणि या ठिकाणावरून आपल्याला जी लँग्वेज आवश्यक आहे ती लँग्वेज सेट करायची आहे. मी या ठिकाणी मराठी ही लँग्वेज सेट केली आहे. यानंतर सेटिंग फॉर गुगल टेक्स्ट टू स्पीच इंजिन यावरती क्लिक करायचं आहे. यामध्ये तुम्हाला कधी तुमचं टेक्स्ट टू स्पीच हे ॲप्लिकेशन ऑन पाहिजे ते तुम्ही या ठिकाणावरून ठरवू शकता. या ठिकाणी यूज वायफाय ओनली हा पर्याय देखील दिलेला आहे. तुम्ही वायफायवर देखील हे ॲप्लिकेशन वापरू शकता किंवा हा पर्याय बंद केल्यानंतर तुम्ही तुमचा मोबाईल डाटावरती देखील हे ॲप्लिकेशन वापरू शकता. त्यानंतर इन्स्टॉल व्हॉईस डाटा याच्यावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे आणि आपल्याला कोणत्या लँग्वेजमधील व्हॉईस डाटाची गरज आहे ते या ठिकाणावरून ठरवून तो डाटा आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचा आहे. आपण ही सेटिंग मराठीसाठी करत आहोत, तर याच्यामध्ये आपल्याला खालच्या बाजूला या ठिकाणी मराठी इंडिया ही जी लँग्वेज आहे याच्यावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमचा हा व्हॉईस जर डाउनलोड झाला नसेल तर तुम्ही डाउनलोड करून घ्या किंवा डाउनलोड झाला असेल तुम्ही या मागील ॲरोवरती क्लिक करून मागे मागे जाऊ शकता. अशा प्रकारे ही सेटिंग झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही आपल्या या ऑडिओचा सॅम्पल व्हॉईस ऐकू शकता. त्यासाठी तुम्हाला लिसन टू अँड एक्झाम्पल याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही त्या ऑडिओचा आवाज ऐकू शकता. ही सेटिंग झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा मागे यायचं आहे. मागे आल्यानंतर सिलेक्ट टू स्पीक हा पर्याय जो आहे याच्यावरती क्लिक करून हा पर्याय ऑन करून घ्यायचा आहे आणि खालच्या बाजूला ओके या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला तुमच्या खालील बारमध्ये एक मानवी चिन्ह आलेले दिसेल, म्हणजेच तुमची ही सेटिंग चालू झाली आहे. आता आपण ही सेटिंग कशी काम करते ते पाहूया. यासाठी मी हा व्हॉट्सअप मेसेज उघडलेला आहे. आता हा व्हॉट्सअप मेसेज हे आपल्यासाठी रीड करते आहे का ते आपण पाहूया.
कुठलाही आजार आपल्याला का होतो? तर त्याचे सहज सोपे उत्तर आहे तुम्ही स्वीकारल्यामुळे. आपल्या शरीरात पाण्यावर तरंगण्याची नैसर्गिक शक्ती आहे. पण तरीही माणूस पाण्यात बुडून मरतो. याला काय म्हणाल? आपल्या मनाने अतिशय स्ट्रॉंगली स्वीकारले की मला पोहायला येत नाही आणि कोणालाही पोहायला येत नाही ही. आता तुम्ही पाहिलं असेल की किती सोप्या पद्धतीने आपला कुठलाही मेसेज आता आपण वाचू शकतो किंवा ऐकू शकतो. यासाठी फक्त तुम्हाला काय करायचं आहे, कुठलाही एक मेसेज किंवा जे बुक किंवा कोणतेही डॉक्युमेंट जे तुम्हाला वाचायचं आहे ते उघडायचं आहे. त्याच्यानंतर या मानवी आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या मेसेजवरती किंवा बुकमध्ये ज्या ठिकाणावरून तुम्हाला वाचायचं आहे त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. चे सहज सोपे उत्तर आहे तुम्ही स्वीकारल्यामुळे. आपल्या शरीरात पाण्यावर तरंगण्याची नैसर्गिक शक्ती आहे. अशा प्रकारे तुम्ही अत्यंत सोप्या पद्धतीने मोबाईलमधील कोणताही मेसेज आता ऐकू शकता. ही सेटिंग तुम्हाला कशी वाटली ते नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि असे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला देखील विसरू नका.